ಮಡ್ಡಿ ಈ ಚೇಡಿ ಹೆಬ್ರಿ ಮೇಲ್ಚೆ ಹೆಬ್ರಿ ಕುಂದಾಪುರ ತೆಕ್ಕಡೆ ಆಗಿ ಅವ ಈ ಕಾಳಲ್ವ ಮಡ್ಡಿಚೆ ಪೋಡಿ ಕಟ್ತ ಶಿಂದಿ ತಾಮಸ मस्ती दाटी शिंदू नये मस्ती पातळी शिंदू नये ये हदार शिंदू का नाही तर आणि एक चिंचमा उदा लावून एक उब काढता पेडा बनायचा 10 मिनिट आता या पोडीक चिंचिंबाचेदो खोल काढून सारून दवरता खोज्जू कातगी म्हणून सांगून एक आजी कतिरी लावचे ते चिंचिंबा उद्दाक द्यायचे 5 मिनिट दवरता मागीर एक उब काडटा पेडावणा दवरता कळ्ळें अशी येदे चिंचिंबा उद्दा लावन दवरच्या 1-2 मिनिटान शिजत घालतात शिक्केची लागू अक्का जेते आता उब काढू का पेडावणा दवर पेडावणा भितरी 5 मिनिट उब काढू दवरता 5 मिनिट शिजयल्यार पुरो मागीर गूळ लावची मागीर मारी मुच्चर घालून शिजयता गुळयेक येदे चिंचबा उदक घाला मिरसांगे पिठी हिंगा पिठी मीठ घालून गुळी केल्या आता ताका मडये पोडीक सारून दवरता 10 मिनिट मड्ये पोडी काडून पेडावणा दवरून शिजयल्या हांवें मडये पोडी भाजीता तळणा
काळ हलवा मडये पोडी रेडी जाल्या. प्लीज लाईक आणि कमेंट करायची. डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब आवर चॅनल. थँक्यू.